लवकरच आज आपण शिकणार आहोत मराठी हा विषय. लास्ट क्लास मध्ये आपण मराठी या सब्जेक्ट मध्ये स्वर बघितले होते. किती स्वर असतात? 13 स्वर असतात. त्याच्यातले काही स्वर आपण ऑलरेडी शिकलेले आहोत. आज आपण त्याच्या पुढचे स्वर शिकणार आहोत. पहिल्यांदा आपण पहिले जे 4 स्वर आहेत त्याचं परत एकदा उच्चार बघूया. ओ आ ई ई ई नंतर येतो उ. स्वरांमध्ये दोन उ आहेत. त्याच्यातला पहिला उ काढताना छोटासा तीन काढून वरती आपण उभी रेघ देतो, त्याचा उच्चार होतो उ. जो दुसरा उ आहे त्याच्यात सुद्धा आपण तीन काढतो आणि त्याच्या पोटातून छोटासा सी काढतो, त्याचा उच्चार होतो उ. त्याच्यानंतर येतं रु. रु नंतरचं अक्षर आहे ए. ए नंतर येतं आई. वरती जी उभी रेघ दिसते त्याला असं म्हणतात मात्रा. त्याच्यानंतर येतं ओ. ओ या अक्षरामध्ये आपल्याला आ काढून त्याला वरती एक उभी रेघ द्यायची आहे, म्हणजेच मात्रा द्यायची आहे. सो त्याचा उच्चार होतो ओ. त्याच्यानंतरचं अक्षर आहे औ. परत या अक्षरामध्ये आ काढून त्याला वरती दोन उभ्या रेघा, म्हणजेच दोन मात्रा द्यायच्या आहेत. सो त्याचा उच्चार होतो औ. औ आणि आह. आता आपण परत एकदा सगळ्या स्वरांचे उच्चार एकत्र बघूया. ओ आ ई ई उ रु ए ऐ ओ औ अम आहा. आता गृहपाठासाठी हे सगळे स्वर तुम्हाला तुमच्या वहीमध्ये 5 वेळा घ्यायचे आहेत.